Hello students, today we will learn the structure of human eye, anatomy of structure of human ear. Structure of eye आपण पूर्ण शिकलो. स्ट्रक्चर ऑफ आय मध्ये डोळ्यांची 3 लेयर आपण बघितले. SCR, स्क्लेरा, कोरॉइड, रेटिना. स्क्लेरा काय करतो, कोरॉइड काय करतो, रेटिना काय करतो. हे बाहेरचे जे आवरण आहे त्याच्यामध्ये कॉर्नी वगैरे जे आहे, लेन्स आहे, रेटिना हे मेन रिफ्लेक्शन साठी. त्या कॉर्नी मधून, लेन्स मधून रिफ्लेक्शन झालं की रिफ्लेक्शन्स आर फॉल्स ऑन दी रेटिना. In retina there are various types of cells, just like sclera. After that choroid मध्ये proper choroid, sensory cells, iris, then horizontal cells, ganglion cells, bipolar cells, acrimal cells. All cells combine together to form the optic nerve, and then reflection of light will be converted into impulses, and that optic nerve carries the impulses from the retina to the cerebrum or to the brain. आणि अशा पद्धतीने डोळ्याचा वापर आपण शिकलो. डोळ्यामध्ये सगळे भाग शिकलो. माकुला लुकी बघितलं आपण डोळ्यामध्ये, फोवी बघितलं, रॉड्स आणि कोन्स त्यामध्ये बघितले आपण जे मदत करतात ब्लॅक अँड व्हाईट इमेज साठी. रॉड्स आणि कलर इमेज साठी कोन्स मदत करतात. त्या पण फोटो रिसेप्टार सेल आहेत, ते लाईटला रिसीव्ह करतात. जे डोळ्यावर रिफ्लेक्शन झाल्यानंतर जे लाईट पडतात, when the light falls on the retina they are received by the photoreceptor cell, there's rods and cones. एवढं आपण सगळं डोळ्याची आकृती आपण काढली, आकृतीवरून पूर्ण नाव दिले आणि त्यावरून आपण ती कॉन्सेप्ट क्लिअर करून टाकली. आता आयची पूर्ण माहिती तुम्हाला पाठ झाली असं गृहीत धरून दुसरा सेन्सरी ऑर्गन आपण शिकणार आहोत. त्याचं नाव आहे इयर, कान. अतिशय महत्वाचा सेन्सरी ऑर्गन. जसा डोळा तसाच कान. डोळा आणि कान हे दोन गोष्टी, डोळा आणि कान, ज्याच्यामुळे तुम्हाला प्रचंड काय मिळते, ज्ञान. आणि मग तुम्ही काय होता, विद्वान. दॅट्स वाय इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. आय अँड इयर फॉरएव्हर, बोथ आर व्हेरी इम्पॉर्टंट. वन इज युजफुल फॉर सी अँड अदर इज युजफुल फॉर हिअरिंग अँड बॅलन्सिंग ऑफ आवर बॉडी. कान नुसतं ऐकतच नाही, तर कान हे आपल्या शरीराला बॅलन्स, इक्विलिब्रियम ठेवण्यासाठी सुद्धा मदत करतात. दोन्ही अवयव तेवढेच महत्वाचे. छान व्यवस्थित लक्ष द्या, घाई करू नका. हेडफोन लावून व्हिडिओ ऐकत जा, म्हणजे क्लिअर कानामध्ये ऐकू येतं, क्लिअर व्हॉइस ऐकू येतो. आणि पुन्हा पुन्हा कुठे आपल्याला कळालं नाही तर रिपीट करून ऐकत जा. पण ते पूर्ण परफेक्ट झाल्याशिवाय बंद करत जाऊ नका. आता डोळ्याची कोणतीच समस्या राहिली नाही पाहिजे. सगळ्यांनी डोळ्याच्या नोट्स वगैरे लिहिल्या, सगळे केले. आता फक्त पाठ झाले नाही बघायचं आणि आकृती काढून बघायची. आज आपण सुरुवात करत आहोत सेकंड सेन्सरी ऑर्गन, दॅट इज इयर. आता तुम्ही शिकलात की वेगवेगळे रिसेप्टर ऑर्गन आहेत. डोळे आणि कान हे दोन रिसेप्टर ऑर्गन आहेत. डोळ्याला त्यांनी फोटो रिसेप्टर ऑर्गन म्हटलेले आणि कानाला फोनो रिसेप्टर, स्टॅटो अकोस्टिक रिसेप्टर किंवा ऑडिटरी रिसेप्टर असे 3 नावं दिलेले. अशी 3 नावं त्यांनी काय दिली असतील? कोणती 3 नावं? फोनो रिसेप्टर, ऐकतो फोन आपण, ऐकू येणे, फोन ध्वनी. दुसरं स्टॅटो अकोस्टिक रिसेप्टर, आणि तिसरं ऑडिओ म्हणजे ऐकू येणे, ऑडिटरी रिसेप्टर्स. These are ear, human ear are the sensory organ. They are also called phono organs. They are also called auditory organ, and they are also called statoacoustic organ. And this ear has 2 functions, because this phonoreceptor has 2 functions and 2 organs. Which are internally these factors are present: cochlear and semicircular canal. Cochlear is responsible for hearing and semicircular canal is responsible for balancing and equilibrium. हे दोन लक्षात ठेवायचं फक्त. And that's why this ear has 2 functions, hearing and body equilibrium. ऐकणे आणि शरीराचं समतोल राखण्याचं काम ही आपली कानं करतात. चांगलं परफेक्ट लक्षात ठेवायचं. डोळ्याची व्यवस्थित माहिती झाली तर कानाची व्यवस्थित माहिती आपल्याला घ्यायची. Anatomically it is made up of 3 parts. अंतर्गत रचना, anatomy, study of internal structure of living organism is called anatomy. लक्षात येईल व्याख्या सगळ्या. 11वीला आपण दिलेल्या जेवढ्या डेफिनेशन्स आहेत
त्या पुन्हा एकदा बघा, पुन्हा पाठ करा. तुमच्याकडे काही पुस्तक असतील वेगवेगळे आलेले बायोलॉजीचे, तर त्यातल्या जास्तीत जास्त डेफिनेशन पाठ करा. 12वीच्या टेक्स्टबुक मधले पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत सगळं बॉटनी झुलॉजी दोन्हीच्या प्रत्येक पानावर जेवढ्या डेफिनेशन आहेत तेवढ्या एका नोटबुक मध्ये लिहा आणि त्या सगळ्या डेफिनेशन पाठ करा. डेफिनेशन ह्या 1 मार्कासाठी, 1 MCQ साठी येत असतात. बोर्ड असेल, नीट असेल, सीईटी असेल, सगळ्या व्याख्या व्यवस्थित लक्षात ठेवा. तशी ती अॅनाटॉमीची व्याख्या आपण दिली होती. अॅनाटॉमी इज ऑल्सो कॉल्ड इंटरनल स्ट्रक्चर. इंटरनल जरी आपण कानाचा अभ्यास केला तर कानाचे मुख्य 3 भाग पडतात. एक्सटर्नल इयर, बाह्य कर्ण, मिडल इयर, मध्य कर्ण, इनर इयर किंवा इंटरनल इयर, अंतर्कर्ण, असे कानाचे मुख्य 3 भाग पडतात. एक्सटर्नल इयर, मिडल इयर आणि इंटरनल इयर असे कानाचे 3 भाग आपल्याला पाहायला मिळतात. एक्सटर्नल इयर मध्ये पिन्ना आणि ऑडिटरी कॅनल आणि टिम्पॅनिक मेम्ब्रेन 3 घटक पाहायला मिळतात. एक्सटर्नल इयर मध्ये इयर पिन्ना, ऑडिटरी कॅनल आणि टिम्पॅनिक मेम्ब्रेन, की जे साऊंड वेव्हजला कलेक्ट करतो तो पिन्ना, जो रिसीव्ह करतो तो ऑडिटरी कॅनल सेंड करतो, आणि ज्याच्यावर जाऊन साऊंड वेव्ह आदळतात, आपटतात, त्यांना म्हणायचं टिम्पॅनिक मेम्ब्रेन, इयर ड्रम सुद्धा म्हणतात. कानातली पडदा, आपल्या कानामध्ये जो पडदा आहे त्याला इयर ड्रम म्हणतात, त्याला टिम्पॅनिक मेम्ब्रेन म्हणतात. म्हणजे फक्त लक्षात ठेवायचं, एक्सटर्नल इयर जो आहे आपला, हा एक्सटर्नल इयर 3 घटकांनी बनलेला आहे. हे जो दिसतो कान तुम्हाला, हे पूर्ण इयर पिन्ना, आतमध्ये खोल भाग दिसतो ना, तो ऑडिटरी कॅनल, आणि खोल भाग मध्ये पडदा असतो कानाच्या आतमध्ये आपल्या, त्याला म्हणायचं टिम्पॅनिक मेम्ब्रेन किंवा इयर ड्रम. राहिलं लक्षात, 3 भाग पडतात. इयर पिन्ना, ऑडिटरी कॅनल, टिम्पॅनिक मेम्ब्रेन. एक्सटर्नल इयर हॅज 3 पार्ट्स, 3 भाग लक्षात ठेवायचे. इयर पिन्ना, ऑडिटरी कॅनल अँड टिम्पॅनिक मेम्ब्रेन. इयर पिन्ना जो आहे ह्युमन मधला, तो इममुव्हेबल आहे, तो हलत नाहीये. तुम्ही गायीचा जर बघितला तर गायीचा इयर पिन्ना काय होता, असा असा हलतो, प्राण्यांचा बघितला. पण आपला तसा हलत नाही. प्रयत्न केला थोडाफार होतो, पण तेवढा इममुव्हेबल आहे, तो हलत नाही. तो इममुव्हेबल आहे पार्ट. सपोर्ट इलॅस्टिक कार्टिलेजने बनलेले आहे आपला इयर पिन्ना. कार्टिलेजचे प्रकार आठवत असतात तर पहा, त्यामध्ये आपण शिकलो. इलॅस्टिक कार्टिलेज, फायब्रो कार्टिलेज, हायलाइन कार्टिलेज, असे जे कार्टिलेजचे प्रकार आहेत त्यामध्ये इलॅस्टिक कार्टिलेज पासून आपला इयर पिन्ना तयार झालेला आहे. आता इयर पिन्नाचं काय काम आहे नेमकं, तर इट लीड्स इनटू ऑडिटरी कॅनल. तो पुढे ऑडिटरी कॅनल मध्ये जातो, अँड पिन्ना कलेक्ट्स अँड सेंड साऊंड वेव्हज इनटू द ऑडिटरी कॅनल. तुम्हाला म्हणलं, जे ऍटमॉस्फिअर मधले, जे एन्व्हायरमेंट मधले जे साऊंड वेव्हज येतात, मी बोलायलो माझे साऊंड वेव्हज आलेत असे तुमच्या कानावर पडायले, ते साऊंड वेव्हजला कलेक्ट करणे आणि ऑडिटरी कॅनल कडे पाठवायचं काम हे या ठिकाणी इयर पिन्ना करत असतो. तर ऑडिटरी कॅनल एंड्स ॲट द इयर ड्रम. ऑडिटरी कॅनलचा शेवट कुठे होतो, टिम्पॅनिक मेम्ब्रेन पर्यंत किंवा इयर ड्रम कडे, कानाच्या पडद्यापर्यंत ते कलेक्ट केलेले साऊंड वेव्हज पाठवायचं काम हा कोण करतो, पिन्ना. लक्षात ठेवा, बाहेरून दिसतो तो पिन्ना, आणि पिन्ना कलेक्ट द साऊंड वेव्हज अँड सेंड टू ऑडिटरी कॅनल, अँड ऑडिटरी कॅनल एंड्स इनटू टिम्पॅनिक मेम्ब्रेन ऑर इयर ड्रम. इयर ड्रम पर्यंत तो एंड त्याचा झालेला असतो. सो इट ट्रान्सफर द साऊंड वेव्हज टू द इयर ड्रम. मग ते जे कलेक्ट केलेले साऊंड वेव्हज आहे ते इयर ड्रम पर्यंत नेण्याचं काम कुणाचं फंक्शन आहे, इयर पिन्ना. देर आर व्हेरी फाईन हेअर अँड वॅक्स सिक्रेटिंग सिबॅसियस ग्लँड्स इन द स्किन ऑफ पिन्ना. पिन्नाच्या स्किनवर सिबॅसियस ग्लँड्स आहेत. तर बहुतेक हे चुकले, काय लक्षात घ्या माझ्या, सिबॅसियस ग्लँड्स आहेत त्यातून वॅक्स सिक्रेट केला जातो. तसंच आपल्या कानामध्ये सिरुमिनस ग्लँड्स असतात, सिरुमिनस ग्लँड्स, आणि ते सिरुमिन नावाचा आपल्या कानामध्ये एक वॅक्स सिक्रेट करतात. जो मळ निघतो ना, येलो कलरचा मळ कानामध्ये आपल्या, त्याला आपण सिरुमिन म्हणतो. हरकत नाही, ते पण लक्षात ठेवा, सिरुमिनस ग्लँड. आणि आता नवीन पुस्तकामध्ये सिबॅसियस ग्लँड दिली, ते लक्षात ठेवा. स्वेद ग्रंथी आपण याला म्हणतो, आणि या स्वेद ग्रंथी आपल्या पूर्ण शरीरावर पण असतात. जे तेलकट पदार्थ बाहेर पडतात शरीरातून आपल्या, हे ऑइली सबस्टन्सेस रिमूव्ह करण्यासाठी, बाहेर टाकण्यासाठी, वेस्ट सबस्टन्सेस बाहेर टाकण्यासाठी सिबॅसियस ग्लँड्स आपल्याला मदत करतात. घाम बाहेर काढण्यासाठी स्वेट ग्लँड्स आपल्याला मदत करतात. तशा सिबॅसियस ग्लँड्स या पूर्णपणे आपल्या पिन्नाच्या स्किनवर असतात, ऑडिटरी कॅनलवर असतात, आणि ह्या ग्लँड त्याच्यामध्ये वॅक्स मेणासारखा पदार्थ आतमध्ये काय करतात, सिक्रेट करतात. हे फक्त लक्षात ठेवायचे. टिम्पॅनिक मेम्ब्रेन डेलिकेट मेम्ब्रेन स्ट्रक्चर आहे. टिम्पॅनिक मेम्ब्रेन किंवा इयर ड्रम
हे अतिशय नाजूक डेलिकेट असं मेम्ब्रेनस स्ट्रक्चर आहे विच ट्रान्समिट द साऊंड वेव्स टू द मिडल इयर. इथपर्यंत एक्सटर्नल इयरचं काम संपलं. इयर ड्रम पर्यंत एक्सटर्नल इयर आहे. पिन्ना, ऑडिटरी कॅनल आणि इयर ड्रम हे 3 भाग आहेत एक्सटर्नल कॅनलचे किंवा एक्सटर्नल इयरचे. मग एक्सटर्नल इयर मध्ये पहिलं पिन्ना आहे. मग पिन्ना कलेक्ट द साऊंड्स अँड सेंड्स टू ऑडिटरी कॅनल. ऑडिटरी कॅनल दॅट साऊंड सेंड्स टू द टिम्पॅनिक मेम्ब्रेन. मग टिम्पॅनिक मेम्ब्रेन किंवा इयर ड्रम संपलं की तिथं एक्सटर्नल इयर संपतो आणि मिडल इयरला काय होते, सुरुवात होते. ह्या पद्धतीने हे लक्षात ठेवायचं, व्यवस्थित समजून घ्यायचं. मराठी समजून घ्यायचं, इंग्लिश समजून घ्यायचं, चांगलं लक्ष द्यायचं, कॉन्सेप्ट क्लिअर करायचं, म्हणजे त्याचा आपल्याला बेनिफिट मिळतो या ठिकाणी. हे झालं इथपर्यंत एक्सटर्नल इयर. देन इट इज कनेक्टेड टू द मिडल इयर. मग मिडल इयरची माहिती दिली त्यांनी. इट कन्सिस्ट ऑफ कनेक्टिव्ह टिश्यू कव्हर्ड बाय स्किन ऑन आउटसाइड अँड